मैत्रिणींनो, आज आपण करणार आहे मक्याच्या कणसाचं उपीट किंवा मक्याच्या कणसाची उसळ. वेगवेगळ्या नावाने हा पदार्थ केला जातो. अगदी पौष्टिक आणि आपल्या पारंपरिक पदार्थांमध्ये नाश्त्यासाठी अतिशय उपयोगी आहे. बघूया तर आपण ही कणसं जी घेतलेली आहेत ही पांढऱ्या दाण्याची म्हणजे देशी कणसं आहेत. स्वीटकॉर्न शक्यतो पिवळी असतात. थोडी जून पाहिजे ती, एकदम पण कोवळी नकोत. आणि याचे आपण दाणे कसे काढायचे तेही सांगते. असे जनरली दाणे काढले जातात, पण त्यापेक्षा सोप्या पद्धतीने आपण कसे दाणे काढणार आहे बघा. आपण इथे नाईफ घेतलेली आहे, अशी ही मी सुरी, आणि सुरीने असे दाणे हे मी कट करते. हे बघा, लगेच पडतात. थोडी जून घ्यायची कणसं. अतिशय आपल्याला कोवळी असतील तर मग ते कमी पडतं कणीस. हे बघा, सटसट निघतात अशी सुरीने काढले की. बघा, थोडी जून आहे ती कणसं. एकदम कडक नको, पण फार पण कोवळी नको. सर्व दाणे काढलेले आहेत आणि आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये भरड करायचे. आणि करताना थोडंसं तुम्हाला पाहिजे असेल जाड म्हणजे कडक असतील दाणे तर आपण थोडं दूध घालायचं यामध्ये. हे बघा, एक अर्धी वाटी मी थोडीशी दूध घातलेलं आहे. कणीस असं भरड बारीक झालेलं आहे. साधारण मी 6 कणसं घेतली होती, फार मोठी नव्हती, मध्यम आकाराची. 4-5 वाट्या दाणे होते त्याचे. तेल चांगलं तापलेलं आहे. आपण इथं 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल अगदी कमी चालत नाही याला, चिकटतं नाही तर. जिरं, हिंग, हळद, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा असं सगळं घालून आपण बारीक कांदाही चिरलेला आहे. फोडणी करायची याची. आपण ओवा घालायचा थोडासा, अर्धा चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे काय होतं, कणीस आपल्याला सहज पचतं. नाहीतर मक्याचं कणीस बघा पचायला जरा जड असतं, त्यामुळे तसं खाता नाही. असं वाटतं की नको बाबा, पचेल का नाही आपल्याला. पण ओवा घातला तर छान होईल. आणि 2 कांदे घेतलेलेत मी, हे बारीक चिरून घेतलेले. कांद्यामध्ये आपण थोडं मीठ घालायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा चांगला लवकर शिजतो. झाकण ठेवायचं साधारण 2 ते 3 मिनटं. कांदा चांगला परतायचा. अर्धी वाटी मी मटारचे दाणे घेतलेले. आपला फ्रोझन मटारचाही व्हिडिओ आहे, तोही तुम्ही जरूर बघा. हे दाणे लगेच शिजतात. कांद्याबरोबरच घालायचे. थोडं मी वेळाने घातले, वाफ येऊ दे त्याला. मटारही छान शिजलेला आहे आणि कांदाही चांगला परतला गेलेला आहे. आपण यामध्ये आता जे कणीस घेतलं होतं ते घालायचं आहे. आता आपण अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं. मगाशी थोडं घातलं होतं मी, कांद्यामध्ये घातलं होतं ना आपण. साखर 1 टीस्पून. तुम्हाला साखरेचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण म्हणजे मिरचीचं, हे शेवटी ज्याच्या त्याच्या घरातल्या आवडीवरती असतं, ते तुम्ही तसं वापर करत जावा. कणीस थोडं गोडसर असतंच. याला वाफ चांगली यायला पाहिजे. आता आपण झाकून ठेवायचं, कारण कणीस कच्चं पोटात अजिबात जाऊन चालणार नाही आपल्याला. छान आलेली आहे. पण आता याला लिंबू पिळायचं. आपल्याला जेवढा लिंबाचा रस, अर्धा लिंबू पिळलेला आहे मी. ओलं खोबरं, कोथिंबीर घालायची अशी वरती आणि मस्त सर्व करायचं. जरूर करून पहा तुम्ही. असं आपलं मक्याच्या कणसाचं उपीट किंवा उसळ तयार झालेली आहे. ती तुम्ही नक्की करा.